हाय नमस्ते मित्रमैत्रिणींनो, मी सीमा आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते। आज अक्षयतृतीया आहे। अक्षयतृतीयेनिमित्त माझ्या सगळ्या प्रेक्षकांना, आपल्या YouTube फॅमिलीला अक्षयतृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा। आणि रमजान ईद देखील आहे, तर जर कोणी मुस्लिम सबस्क्रायबर असतील तर त्यांना देखील रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा। तर आता वाजलेत सकाळचे जवळजवळ 10 वाजत आले आहेत। आज सॅटरडे आहे आणि घर तुम्ही बघू शकता एकदम चकाचक आहे। आता ह्याचं कारण असं आहे की सानवी मॅडम आमच्या गेल्या आहेत गार्डनला। दर शनिवारी तुम्हाला माहिती तिचे पप्पा गार्डनला घेऊन जातात तिला आणि मस्त ती तिथे खेळती। आणि आज सांगितलं आहे की उन्हाच्या आत तिला घरी घेऊन या। माहिती नाही, आता 10 वाजले तरी अजून मॅडम आलेल्या नाही आहेत। आणि तिच्या रूममध्ये बघू शकता नेहमीप्रमाणे ॲज युज्युअल खेळण्यांचा पसारा आहे। खेळण्याचा पसारा काढून गेलेली आहे। हा जो झुला आहे ना, तो मी लग्नामध्ये घेतला होता टेडी बेअर ठेवायला, नाही का, ते रुखवतात मांडतात ते। तर काल जेव्हा मी दिवाण आणि पसारा आवरत होते, दिवाण म्हणजे बेडमधला पसारा जेव्हा मी आवरत होते तेव्हा मला तो सापडला अचानक। आता तो एवढे वर्ष पडूनच आहे, जवळजवळ 7-8 वर्ष। म्हटलं चला की सानवीला खेळायला होईल, त्याच्यामुळे काढला तो। तर कालपासून ती तेच खेळत बसली आहे। तर आज अक्षयतृतीया आहे। आता इथे मी बनवायला घेतलेला आहे बटाटा। तर ॲक्च्युली पिवळा बटाटा बनवणार होते, पण खूप दिवस झाला असं नाही का, फोडीचा बटाटा मी केलेला नाही आहे। मला खूप आवडतो फोडीचा बटाटा, नुसता परतायचा असं थोडासा। पण आता कांदा टाकते मी, तसा कांदा ॲक्च्युली ह्याला लागत नाही। नुसता अशा फोडी करून जिरी मोहरीमध्ये असं मस्त परतला ना, कांदा लसूण मसाला टाकून खूप सुंदर लागतो। आमरस करून घेतलेला आहे। आज आमरसपुरी करणार आहे मी अक्षयतृतीयेला। आणि माझ्या सासूच्या फोटोला मी नैवेद्य वगैरे दाखवते। ॲक्च्युली सवासणी घालायची असते। तर जसं तुम्हाला माहिती आहे की आता म्हणतात ना, 9वा महिना चालू झाल्यावर थोडंसं माणूस दमल्यासारखं होतं। त्याच्यामुळे मला आता काहीच जास्त असं पसारा घालायला नको वाटतंय कुठल्याच गोष्टीचा। त्याच्यामुळे शॉर्टमध्ये उरकणार आहे, फोटोला नैवेद्य वगैरे दाखवणार आहे। यावेळेला सवासणी वगैरे घालणार नाही आहे। तर चला पटपट नैवेद्याचं उरकून घेते। म्हणजे स्वयंपाकाच्या बाई तरी येणार आहेत, पण तरी पण असं नैवेद्य आपण आपला बनवलेला जरा बरं वाटतं। तर आमरस करून घेतलाय, आता भाजी पण बनवते। आणि काय करणार आहे, पुऱ्या फक्त त्यांना सांगणार आहे लाटायला, तळून तर मीच घेणार। तर चला आता सानवीची वाट बघते। सानवी आल्यावर अजून तिची आंघोळ वगैरे घ्यायची आहे, कारण गार्डनला जाताना मी तिला आंघोळ घालून पाठवत नाही, कारण इतकी खेळती ना ती तिथे की खूप घाम येतो पुन्हा तिला। तर इथे एकदम साधा सिंपल मी फोडणीचा बटाटा केला आहे। त्याच्यासाठी जिरी मोहरी टाकून कांदा परतून घेतलेला आहे आणि थोडासा काळा मसाला, लाल तिखट आणि हळद टाकलेला आहे। बस आपल्या ज्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या इथे परतून घ्यायच्या आहेत। झाला आपला फोडीचा बटाटा तयार। आणि इथे तुम्ही बघू शकता सानवी आणि तिचे पप्पा नेमके गार्डनवरून आलेले आहेत। तर एनिवे माझा स्वयंपाक तर ऑलरेडी झालाच होता आणि नैवेद्य पण मी दाखवणारच होते। तर इथे तुम्ही बघू शकता फोडणीच्या बटाट्याला आता पाणी वगैरे काही न टाकता फक्त झाकण टाकून वाफेवर शिजवायचं आहे। हाय मम्मा, हा बोलते की मी दुसरी सानवी आहे। हा आलीच खेळून? हा, चला या आता। भोसले पार्कला गेले होते। अच्छा, पेशवे पार्कला लायर। खरं. ओके चला या। आम्ही दाखवते एक फोटो काढला मोठ्या गार्डन मध्ये। हो का? लोहिया गार्डनला गेली होती ना? पडली? कुठे पडली? ते खड्यात पडली? कशी काय? मी अशी चालत होते ना, त्याच्यावर लागलं नाही। चला आता आपण आंघोळ करून घेऊया। तर साधारण 1-1:30च्या आसपास पूर्ण पुऱ्या वगैरे आमरस सगळं तयार झालं आणि नंतर मी आमच्या सासूबाईंच्या फोटोला नैवेद्य दाखवला। पूजा वगैरे सानवीच्या पप्पांनी सगळी केली तिकडून गार्डनवरून आल्यानंतर। आणि मग छान असं आमरसपुरीचं वगैरे नैवेद्य दाखवलं मी। तर आता इथे मी छोट्याच ताटामध्ये नैवेद्य तयार केला होता, कारण नंतर तो एक घास गाईला किंवा आपल्या पक्ष्यांना आपण टाकू शकतो। आणि फायनली आम्ही सुद्धा जेवायला बसलो। तर अशा प्रकारे अक्षयतृतीयाचं आमचं छान असं दिवस गेलेला आहे। तुम्हाला देखील अक्षयतृतीयाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा। आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की सबस्क्राईब करा आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।